नमस्कार मंडळी. आजचे जे लाडू आहेत ते सहज करता येतील आपल्याला आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत केलेले आहेत. पेढ्यासारखे मऊसूत असे रवाळ असे लाडू आहेत आणि खायला एक नंबर आहे, चविष्ट आहे, झटपट तयारसुद्धा होतात आणि हे बघा सहज तुटलासुद्धा जातो हा लाडू. हे बघा, आहे की नाही साधा सोप्पा असा लाडू. तर हा लाडू कसा केला तुम्हाला मी दाखवते. हे लाडू करण्यासाठी मी घेतलेला आहे जाड रवा, जो आपण उपमा वगैरे करतो त्यासाठी हा रवा वापरतोय तो घेतला. ह्यासाठी बारीक रवा वापरायचा नाही आहे, असा जाडच रवा आपल्याला वापरायचा आहे. तर आता आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी ना तूप घेतलेलं. तूप किती घ्यायचं तुम्हाला मी सांगते. तूप आपल्याला 1/4 कप मी घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे 2-3 चमचे तरी घ्यायचं आहे तूप. आता ह्यामध्ये मी 2 कप रवा घेतलेला आहे. कुठलाही वाटीचा प्रमाण घ्या, पण 2 कप घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच वाटीने आपल्याला सगळे साखर वगैरे सगळं मोजून घ्यायचं आहे. तर आता हा रवा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रवा हा आपल्याला बारीक गॅसवर व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जरासुद्धा हा रवा करपवायचा नाही आहे. तर आता हा बारीक गॅसवर मी रवा भाजून घेते आधी. हा रवा बघा झालेला आहे. कलर पण चेंज झाला आहे रव्याचा. रवा बाजूला आपल्याला ठेवायचा आहे. एक पातेलं घ्यायचं आहे. त्यामध्ये मी ज्या कपनी मी रवा मोजून घेतला त्याच कपनी मी साखर मोजून घेणार आहे. तर मी 1 कप मी पूर्ण साखर घातली आणि थोडीशी मी अजून घातलेली म्हणजे 2-3 चमचे अजून साखर वर घातलेली. तुम्ही पाहिजे तर 1 कप साखर पण बस होणार. ओके. त्यामध्ये ना मी पाणी घातलेलं आहे. तर पाणी आपल्याला किती घालायचं आहे? 1 कप पूर्ण भरून नाही घ्यायचं, थोडंसं कमी घ्यायचं आहे पाणी. म्हणजेच की अर्धी वाटीपेक्षा थोडंसं पाणी जास्त. पाणी आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झालेली आहे, चांगली अशी उकळी पण आलेली आहे त्याला. साखरेचा असा पाक वगैरे तुम्हाला करायची गरज नाही आहे. आता ह्या साखरेमध्ये ना मळी असते, म्हणजे घाण असते. त्याच्यामुळे ती मळी निघण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 2 चमचे आपल्याला दूध घालायचं आहे. दूध आपल्याला घालून थोडी उकळी द्यायची. जसं-जसं हे पाणी असं उकळणार, त्याची जशी ती मळी वर येत राहणार, ती मळी आपल्याला मग काढून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीमध्ये. त्यामुळे काय होतात माहिती, लाडू असे पांढरे शुभ्र होतात. तर ती सगळी अशी मी मळी काढून घेतलेली आहे बघा. आता चांगली ही साखर आता वितळलेली आहे आणि हे तयार आहे साखरेचं पाणी. ह्यामध्ये आपल्याला काय करायचं, एक अर्धा चमच्याभर आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. आता ही सगळी वेलची पावडर आपल्याला मिक्स करायची आहे. हे बघा. तर हे झालेलं आहे. साखरेचं आपण व्यवस्थित पाणी तयार करून घेतलं आहे. तर आपण रवा घेतला होता ना, त्याच्याच अर्धं आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं. ह्या लाडूमध्ये ना ओलं खोबरं प्रमाण तेवढंच पाहिजे. जेवढं आपण रवा घेणार ना, त्याच्या अर्धं आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं आहे. लक्षात ठेवा. त्यामुळे हे लाडू खूप चविष्ट लागतात. आता तुमच्या घरात जर कार्यक्रम असेल काही आणि जर तुम्हाला झटपट असे लाडू करायचे, तुम्ही आदल्या दिवशी हे लाडू करू शकता आणि सहज लवकर होतात हे लाडू. करायला जरासुद्धा अवघड नाही. तुपाचा पण वापर जास्त लागत नाही. असे झटपट तयार होणारे लाडू आहे. आता आपण हे ना खोबरं घालून झाल्यानंतर ना जरा 2-3 मिनिटं हे चांगलं खोबरं आपल्याला ह्याच्यामध्ये व्यवस्थित परतून म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं शिजवून घ्यायचं आहे बघा. अशा पद्धतीमध्ये. लाडू वगैरे तुम्हाला खायची जर इच्छा झाली तर झटपट असे तयार होणारे लगेच लाडू आहेत आणि लगेच बनवून लगेच खाऊ शकतात. फक्त हे लाडू आहेत ना 4-5 दिवसच टिकू शकतात. जास्त दिवस टिकू शकत नाही. त्यामुळे पाहिजे तेव्हा तुम्ही थोड्या-थोड्या प्रमाणात हे लाडू करायचे आहे. तरी मी तुम्हाला योग्य असे प्रमाण दाखवले 2 वाटीचं. त्या पद्धतीत तुम्ही हे लाडू करा. जरासुद्धा असं पाक वगैरे करायची तुम्हाला गरज नाही. तर 5 मिनिटं चांगलं मी हे ओलं खोबरं व्यवस्थित त्याच्यामध्ये साखरेच्या पाण्यामध्ये मी परतून घेतलेलं आहे. म्हणजे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ते हे गरम-गरम असतानाच आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे. त्या कढईमध्ये मी रवा घेतला होता भाजून, त्याच कढईमध्ये मी हे खोबरं आणि म्हणजे साखरेचं जे पाक तयार केलं होतं ते मी घातलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघा. यामध्ये तुम्हाला असे ड्रायफ्रुट्स वगैरे घालायची काही गरज नाही, कारण याच्यामध्ये ओलं खोबरं असल्यामुळे हे लाडू खूप छान लागतात. तर मी असे काही ड्रायफ्रुट्स वगैरे घातलेले नाही आहेत. तर तुम्ही पाहिजे तर तुम्ही घालू शकता. काजू, बदाम वगैरे काय. फक्त वरती लाडू करताना मी फक्त बेदाणे लावलेले आहेत. हे बघा. आता हे लाडू आहेत ना, हे बघा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे लाडू करताना मेन टिप्स तुम्हाला सांगते, की हे लाडूचं जे सारण केलेलं आहे ते आपल्याला काय करायचं आहे, हाताला सोसेल एवढं आहे ना, सारण थोडं थंड झालं की आपल्याला हे लाडू आवळून घ्यायचे. तर आता हे थोडेसे म्हणजे हे सारण थोडंसं गरम आहे, जास्त गरम नाही आहे. मी आता लाडू करायला घेते. हे बघा एक-एक तुम्हाला लाडू करून दाखवते. सहज झटपट तयार होतो लाडू आणि हे बघा आवळायला पण जास्त हे लाडू वेळ लागत नाही. वरतून बेदाणे लावलेत. असे झटपट असे तयार करून घेतलेत मी लाडू. तर असं घरात कार्यक्रम असेल, काही जरी तुम्हाला जर तुम्ही बाहेर फिरायला जरी जात असाल, तर तुम्ही हे सहज लाडू करू शकता आणि चांगले 3-4 दिवस म्हणजे 4 काय 5 दिवस पण टिकू शकतात हे लाडू. आणि मुलांच्या डब्यासाठी, कधी मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा हे लाडू करायला काही अवघड नाही आहे. झटपट तुम्ही हे लाडू करू शकता. हे लाडू करायची पद्धत एकदम साधी, सोपी तुम्हाला दाखवली.
हा पाक करायला काही एक तारीवर एक पाक करायची तुम्हाला गरज नाही. सहज असा अ, पाक तयार केलेला आहे मी. त्यामध्ये ओलं खोबरं घालून असे साधे सोपे तुम्हाला लाडू करून दाखवलेले आहे. तर हे लाडू तुम्हाला नक्कीच आवडले असतील. तर नक्की एकदा माझ्या या पद्धतीमध्ये हे लाडू ट्राय करा. एकदा बनवाल तर नक्कीच परत-परत तुम्ही हे लाडू करालच आणि खूप छान लागतात. तर हे लाडू जर तुम्हाला आवडले असतीलच तर मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.